नमस्कार मित्रांनो, वेलकम टू आवर न्यू ब्लॉग. आणि आजचा आपला जो दौरा आहे तो आपण आलेलो आहे तो म्हणजे सध्या इंस्टाग्राम आणि युट्यूबवर जो सर्वात जास्त व्हायरल होणारा व्हिडिओ आहे तो म्हणजे लोटस वॉटरफॉल. त्याला दुसरे दिवाकुंड तलाव असं पण म्हणतात. तर आता आपण त्या तलावाची सैर करायला आलोय. आज आपल्या सोबत आपले परम मित्र ईश्वर आतकर साहेब, त्याच्यानंतर आपले जीवलग डॉक्टर राधाकृष्ण शेंबडे आणि जे आमचा व्हिडिओ शूट करतात ते म्हणजे सनी भाऊ परदेशी जुन्नरचे भाई. तर हा आता तुम्ही ज्यावेळेस तुम्ही लोणावळ्यावर येशाल त्यावेळेस सरळ हा रस्ता येतो पुढे. देन तिथे तुम्हाला या साईडला पार्किंग करायची, गाडीची पार्किंग करून देन त्याच्यानंतर हा पुढे सरळ जो रस्ता जातो तो जातो त्या लोटस तलावाकडे. तिथून तुम्ही सरळ पुढे आले की तुम्हाला लँडमार्क म्हणून एक जळालेली गाड्या दिसेल. तर त्या जळालेल्या गाड्यापासून सरळ खाली जायचंय. पुढे काही टू व्हीलर पण आहेत. आता याच्या मागे एक गोष्ट घडलेली 1-1.5 महिन्यापूर्वी. काही लोक असंच फिरण्यासाठी आले होते आणि इथं गाडी पार्क केली होती. तर इथं सगळं जे काही वाळलेलं गवत होतं एक तर त्याला वनवा लागला किंवा कोणाकडून चुकून पेटलं वगैरे गेलं असेल, त्याच्यामुळं या गाड्यांची ही दुरावस्था झालेली आहे. तर कधी तुम्ही फिरायला आले तर सर्वांसाठी एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही गाडी कुठे लावताय, काय लावताय, थोडा विचार करून लावा, जेणेकरून तुमचं जे काय ते नुकसान होता कामा नये. ही सर्वांसाठी रिक्वेस्ट आहे. आणि अजून एक रिक्वेस्ट अशी आहे की सपोज कुणी स्मोक वगैरे करत असेल आणि ज्यावेळेस तुमची ती सिगरेट लाचची उरेल त्यावेळेस तुम्ही फक्त सिगरेट टाकताना खाली बघा बाबा की गवत वगैरे ते सुकलेलं आहे की नाहीये. जर आणि अशा ठिकाणी टाका किंवा ती विझून टाका डायरेक्ट, जेणेकरून अशा काही घटना असतील त्या परत आपल्या या सह्याद्रीमध्ये घडणार नाही. ही सर्वांना एक नम्रतेची विनंती आहे. थोडे पुढे आले का तुम्ही त्याच्यानंतर जे काही दगड वगैरे आहे ते संपून खाली एक उतरायला एक छोटीशी पायवाट केलेली आहे. तर त्या पायवाटेने खाली उतरायला सुरुवात करायची. आणि पुढे तुम्हाला मी लँडमार्क देतच जाईन कसं कसं काय पुढे जायचं. तर हा पहिला लँडमार्क आहे, तर सगळ्यांनी कृपया लक्षात ठेवा. जसं तुम्ही या पायऱ्या संपून खाली येशाल, खाली ब्रिज लागेल एक छोटासा, म्हणजे मोरी किल्ली. नंतर त्या मोरीच्या तिथून सरळ पुढे यायचंय आणि या जे काही धबधब्याचं आहे किंवा जी काही दरी तयार झाली या दरीतून तुम्हाला खाली खाली उतरत जायचंय. जी काय पुढे झाडांची पडलेली सावली आहे, ती सावली आहे ना, ती सावली अगदी एकदम जीवाला शांत करत आहे. जो काय तुमचा थकवा आहे त्या सावलीत आला का तो थकवा पूर्णपणे जवळजवळ निघून जात आहे. आणि आज आम्ही आलोय मंडे, म्हणजे आज अक्षरशः कोणीच नाहीये. वरती 2-3 गाड्या लागल्या आहेत. जर असले तर ती पब्लिक असेल खाली, नाहीतर मग फक्त आम्ही 4 जणच फक्त त्या स्पॉटवर असू. आता ऍक्च्युली आम्ही सॅटर्डे संडे सोडून काय करतो, कारण कसं असतं काय प्रत्येक लोकांची एक चॉईस असते. आता जसं आम्हाला वीकेंड पेक्षा वीकडेजला फिरायला चांगलं वाटतं, का तर रश कमी असतो, सगळ्या गोष्टी एक्सप्लोर करता येतात, गर्दी नसते, व्यवस्थित शूट करता येतो. त्यामुळं आम्ही शक्यतो जे वीकडेज असतात त्यामध्ये ट्रॅव्हल करतो. आतापर्यंत तुम्ही बरेचसे ब्लॉग बघितले असतील, मोस्ट ऑफ जे सगळे ते सगळे वीकडेलाच आहेत आपले. वीकेंडला रिअरली कधीतरी इन केस फॅमिली प्लॅन झाला, काय झालं, सगळ्यांच्या सुट्ट्यांचा इश्यू असेल तर फक्त आपण प्लॅन करतो. नाहीतर जे काही आपले जे ब्लॉग आहेत ते मोस्ट ऑफ सगळे वीकडेलाच असतात. सध्या आपण आता बऱ्यापैकी खाली उतरून आलोय, बघूया अजून किती लांब आहे तसं तुम्हाला मी अपडेट करत राहतो.
थोडं पुढे आलं की तुम्हाला एक हार्ट शेप छोटासा पूल दिसेल किंवा आपलं तळ दिसेल, तर समजायचं तुम्ही की तुम्ही राईट मार्गाने येत, त्याच्यापासून सरळ तुम्हाला पुढे उतरायचंय. फायनली आपण आपला ज्या ट्रेकचा आहे तो पहिला 20वा घेतलेला आहे, तो पण या घनदाट झाडाच्या खाली. जांभळाचं झाड आहे वाटतं हे, जांभळच आहे ना, जांभळाच्या झाडाखाली. सह्याद्रीचा प्रवास हा फक्त म्हणायला सोपा आहे, पण जर हा प्रवास जर अनुभवायचा असेल तर तुम्हाला त्या सह्याद्रीत फिरायला लागेल. आणि सह्याद्रीत फिरायचं म्हणलं तर शिवरायांचे मावळेच पाहिजेत. फायनली आपण एक 10 मिनिटाच्या अंतरावर राहिले. आपल्याला वाटत होतं आपण रस्ता चुकलोय, पण इथं काय आपले मित्र भेटलेत, हे सगळे धायरीवरून आलेत, तर ते सांगतील त्यांचा एक्सपिरियन्स कसा आहे, काय कसा आहे पॉइंट, तुम्ही इथे यायला पाहिजे का नाही हे पण तुम्हाला कळेल. तर आपण आता त्यांच्या तोंडून ऐकूया. तर ट्रेकला आलेलो इकोले व्हॅलीला. चांगला आहे ट्रेक, अवघड आहे थोडासा, म्हणजे बिगिनर ट्रेक साठी नाही हा ट्रेक. जर तुम्हाला प्रॉपर ट्रेकिंग येत असेल, म्हणजे चढ उतार व्यवस्थित करता येत असेल, तुमच्याकडे प्रॉपर ट्रेकिंगचे बूट असतील तरच या. चप्पल वगैरे वर येऊ नका. ट्रेक चांगला आहे, मस्त आहे, पाणी मस्त आहे, एन्जॉय केलाय आम्ही, मस्त स्विमिंग वगैरे केलेली आहे. फक्त इथं काय आहे, जे लोक येतात त्यांनी खूप कचरा केलाय खाली, त्यामुळे अलीकडचे पॉइंट्स वगैरे सगळे घाण झालेले आहेत, प्रदूषित झालेले आहेत. पण जाऊ शकता तुम्ही, एन्जॉय करू शकता. पण इथं ट्रेकिंगचे बूट मस्ट आहेत, सो जावा, एन्जॉय करा. ऑल द बेस्ट. फायनली आपल्याला आवाज यायला लागलाय लोकांचा, म्हणजे खूप जास्त जवळ पोचलेलो आपण. डेंजर आहे, म्हणजे हा जो ट्रेक आहे ना खूप दमछाक झालेली आहे. आता कुठे सावली आली आहे, पक्षी जिथं आपण विश्रांती घेतली होती तिथून इथपर्यंत आपल्याला कुठेच सावली नाही लागली. आमचे कार्यकर्ते तर मागच राहिले सगळे, मी फक्त एकटा आलेलो आहे पुढे. चला, फायनली आपल्याला तो स्पॉट दिसायला लागलाय, तर बघूया पुढे जाऊन. फायनली मित्रांनो, आपण ज्या गोष्टीसाठी एवढा परिश्रम केला ते आपलं जे श्रम केलेलं आहे ते सफल झालेलं आहे. आणि आपण पोचलेलो आहे ते म्हणजे जो लोटस वॉटरफॉल बोलतात त्या ठिकाणी. हे माझ्या मागे तुम्ही बघू शकता, हा जो आहे तो लोटस वॉटरफॉलचा पॉइंट आहे. तर चला आता करूया पाण्यात एन्जॉय आणि मग बघूया.
मित्रांनो आपलं इथे जे आलो होतं एन्जॉय करण्यासाठी, एन्जॉय करून झालेलं आहे. जो आपल्याला हा लोटस पॉइंट आहे हा आपल्याला एक्सप्लोर करायचा तो आपण केलेला आहे. पण इथं आल्यावर एक गोष्ट आमच्या निदर्शनात आली, ती म्हणजे या लोटस पॉइंटच्या वरती जी जागा आहे तिथं लोक येऊन जेवण बनवतात किंवा काय, आणि खूप जास्त प्रमाणात कचरा तिथे केलेला आहे. तर इथं ज्या काही प्लास्टिकच्या बाटल्या होत्या, प्लास्टिकच्या पिशव्या होत्या, त्यांची आम्ही विल्हेवाट लावलेली आहे. तर सर्वांसाठी एकच रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही अशा कुठल्याही पॉइंटला जर येत असेल तर कृपा करून अशी घाण करू नका. कारण कसं असतं, आता यातून काय माझ्या बोलण्यातून काय सगळ्यांना काय बदल होणार, जेवढ्यापर्यंत पोहोचतील त्यातल्या 1% लोकांना जरी बदल झाले ना, ही खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. पण कसं असतं, थेंबे थेंबे तळे साचे. जर अशा जागा आपल्याला चांगल्या ठेवायच्या असेल तर या गोष्टी फॉलो करणं खूप गरजेचं आहे. तुम्ही आता बघू शकता इथं ज्या काही प्लास्टिकच्या बाटल्या वगैरे होत्या, इथे आता विल्हेवाट लावायची दुसरी काही सोय नसल्यामुळे आम्ही त्या सगळ्या पेटवून दिलेल्या आहेत, म्हणजे जेणेकरून बाबा त्या नष्ट होतील. कारण प्लास्टिक ही अशी गोष्ट आहे की ती किती वर्ष राहिली तरी त्याची झीज होत नाही. म्हणून हा एक प्रयोग आम्ही केलेला आहे छोटासा. तर कुठे गेलं तर एवढं लक्षात ठेवा फक्त प्लीज, एक रिक्वेस्ट आहे सगळ्यांना हात जोडून, की कुठेही गेलं तरी स्वच्छता बाळगा. धन्यवाद. फायनली मित्रांनो आपला ट्रेक कम्प्लीट झालेला आहे. आपण आता परतीच्या मार्गाने निघालोय, आणि हा जो ट्रेक आहे हा बिगिनर साठी रिकमेंडेड करणार नाही. कारण जो काही ट्रेक आहे तो डिफिकल्ट आहे. चढायलाही खूप अवघड आहे आणि उतरायलाही खूप अवघड आहे. तर जर तुम्हाला हा ट्रेक करायचा असेल तर एक्सपिरियन्स माणसाच्या सोबतच या. आणि जर तुम्हाला या स्पॉटला जायचं असेल तर तुम्हाला स्विमिंग येणं गरजेची आहे. कारण जर तुम्ही तिथं जाताय आणि तिथं स्विम करत नाही तर तिथपर्यंत जाऊन तुमचा काही फायदा होणार नाहीये. आणि अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे जाताना कंपल्सरी प्रॉपर ट्रेकिंग शूज घालून जा, आणि पिण्यासाठी पाणी घेऊन जा. पाणी खाली आहे पण खराब आहे पाणी, पिण्यायोग्य पाणी नाहीये. तर उगाच ते पाणी पिऊन आजारी पडण्यापेक्षा आपण आपला पाणी घेऊन गेलं कधी पण बेटर राहील. तर कसं वाटलं मित्रांनो? एकदम मस्त, एकदम मस्त. मजा आली? We enjoyed a lot. सगळ्यांनी खूप मजा केली, आम्ही पण धमाल केली. आता ब्लॉग कसा वाटला हे तुम्ही कमेंट करून आम्हाला सांगा. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आणि जेवढं जास्तीत जास्त होईल तेवढं शेअर करा. तर लवकरच भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये. जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय हिंद.